नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत दही चणा। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1.5 वाटी चणे आपण 4 शिट्या करून शिजून घेतले आहेत। यातले थोडे चणे आपण जाडसर बारीक वाटण्यासाठी थोडे काढून घ्यायचे आहेत। हे अर्धी वाटी चणे आपण जाडसर वाटूया। अर्धी वाटी आपण चणे काढून घेतले होते, ते मॅश करून घेतले आहेत। मसाला तयार करून घेऊया। 1 वाटी दही आपण चांगलं फेटून घेऊया। 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, छोटा पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 मोठे चमचे बेसन, पाव चमचा गरम मसाला। सगळे साहित्य एकत्र करून घेऊया। मॅश केलेले चणे घालून घेऊया आता। मसाला तयार आहे, फोडणीला देऊया। तेल, अर्धा चमचा जिरे, 1 कांदा बारीक चिरलेला, चिमूटभर मीठ, चांगलं परतून घेऊया। आलं लसूण पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर, मिक्स केलेले साहित्य सगळं ओतून घेऊया। परतून घेऊया चांगलं। बेसन आपण त्यामध्ये टाकलं आहे, त्यामुळे असं चांगलं परतत राहायचं आहे। चणे आपण शिजवले होते, त्याचं पाणी आपण घालून घेऊया आता। चवीनुसार मीठ, दही चण्याला उकळी आली आहे, चणे घालून घेऊया। आता मीडियम आचेवरती चांगलं शिजून घेऊया परत। कोथिंबीर, दही चणा शिजवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट होते। दही चणा आपला रेडी झाला आहे। जसं तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे तशाप्रमाणे तुम्ही ठेवायचं आहे। गॅस बंद करूया। दही चणा बनवून आपला रेडी आहे। करायला आपल्याला 12 ते 13 मिनिटं लागली आहेत। एकदम चविष्ट अशी डिश आहे। अशा प्रकारे तुम्ही हे करून बघा आणि मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।